तर आज आपण पाहणार आहोत की पुढचे चॅप्टर की जे आपण आता घेणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की फर्स्ट 3 लेसन पाहिले, त्याच्यामधले आपण कन्सेप्ट बघितल्या. तर आता या व्हिडिओमध्ये पण आपण आय एम पी कन्सेप्ट, त्याच्यानंतर क्विक रिव्ह्यू आणि त्याच्यावर आय एम पीचे फॉर्म्युले की जे तुम्हाला न्यूमेरिकलला विचारले जाऊ शकतात, तर ते आपण आता पाहू. तर आता फर्स्ट ऑफ ऑल आपण जर आता पाहिलं तर आपल्याला लेसन दिसत आहे थर्मोडायनॅमिक्सचा. तर थर्मोडायनॅमिक्सचा जर लेसन वाचायला घेतला तर खूप टाईम लागेल. तर त्यासाठी मी तुम्हाला माइंड मॅप दिलेला आहे की त्याच्यामध्ये ऑल कन्सेप्ट क्लिअर होतील तुमच्या, 100% होऊन जाते. तेवढंच तुम्हाला करायचं आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. तर आता फर्स्ट ऑफ ऑल आपण पाहू की आता झिरोथ लॉ म्हणजे काय. झिरोथ लॉच्या अगोदर पाहू आपण फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स काय आहे? वेन अमाऊंट ऑफ हीट क्यू ॲडेड टू सिस्टम, इट्स इंटरनल एनर्जी इज इनक्रीज बाय अन अमाऊंट डेल्टा यू अँड द रिमेनिंग इज लॉस्ट इन द फॉर्म ऑफ वर्क डन डब्ल्यू. तर आता फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचा फॉर्म्युला आहे क्यू इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू. तर आता तुम्हाला पेपरला विचारला जाऊ शकतो 1 मार्क्सला की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचा फॉर्म्युला लिहा, किंवा मग त्याच्यावर तुम्हाला वैधन दिलं जाईल, किंवा मग तुम्हाला डब्ल्यू काढायला लावले जाईल. तर आता हा क्वेश्चन तुम्हाला असं विचारला जाऊ शकतो, किंवा फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचं तुम्हाला स्टेटमेंट विचारलं जाऊ शकतं. तर हे तुम्ही प्रॉपर रीड करा. त्याच्यानंतर तुम्हाला विचारला जाऊ शकतो झिरोथ लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स काय. इफ टू सिस्टीम each in thermal equilibrium with a third system, they are also in chemical equilibrium. त्याच्यानंतर when two objects are at the same temperature, they are in thermal equilibrium. दोन टेम्परेचर सेम आहे, ऑब्जेक्ट आर सेम, त्याला काय म्हणतात? आता त्याला झिरोथ लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स म्हणतात. हे तुम्हाला प्रॉपर स्टेटमेंट विचारलं जाऊ शकतं, दुसरं काही विचारलं जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर आपण पाहू की सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स काय आहे. तर सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्समध्ये कोणता येतं? केल्विन प्लँक कॉन्स्टंट आणि क्लॉसेस स्टेटमेंट. तर केल्विन प्लँक कॉन्स्टंट काय सांगतो? इट इज पॉसिबल टू एक्स्ट्रॅक्ट अन अमाऊंट ऑफ हीट QH फ्रॉम अ हॉट रिझर्वर अँड यूज इट ऑल टू डू वर्क W. त्याच्यानंतर काय क्लॉसेस स्टेटमेंट? बॉडी टू अ वॉर्मर बॉडी विदाउट बीन डन. त्याच्यानंतर आपण जर सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्समध्ये 2 प्रकार पाहू, हीट इंजिन आणि रेफ्रिजरेटर. हीट इंजिनमध्ये काय? डिव्हायसेस दॅट ट्रान्सफर हीट पार्टली इन टू वर्क ऑर मेकॅनिकल एनर्जी. त्याच्यानंतर आपण त्याचे फॉर्म्युला पाहिले डब्ल्यू इज इक्वल टू QH मायनस QC. याच्यावरून तुम्हाला प्रॉब्लेम विचारला जाऊ शकतो याच्यावर. त्याच्यानंतर पाहू कॅरनोट इंजिन 1 मायनस TC अपॉन TH. आता आपण पाहू रेफ्रिजरेटर region and delivers it to the further cooling the cold region. आता तुम्हाला इथं विचारू शकतं K इज इक्वल टू QC अपॉन W. त्याचा फॉर्म्युला आहे QC डिवायडेड बाय QH मायनस QC. फॉर कॅरनोट रेफ्रिजरेटर K इज इक्वल टू 1 मायनस TC अपॉन TH. तर आता आपण हे पाहिलं सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचं. त्यानंतर आपण पाहिलं फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. आता वर्क डनमध्ये आपण पाहू W is greater than 0. तर कॉम्प्रेशन इज डेल्टा V इज इक्वल टू 0 आणि W इज इक्वल टू 0. त्याच्यानंतर आपण पाहू आता हीट. Q ॲडेड टू सिस्टीम, Q इज ग्रेटर दॅन 0. Q टेकन आउट फ्रॉम अ सिस्टीम, Q इज लेस दॅन 0. थर्मल इक्विलिब्रियम Q इज इक्वल टू 0. हा तुम्हाला परफेक्ट लक्षात ठेवावा लागेल. Q इज इक्वल टू 0. इंटरनल टेम्परेचर, इंटरनल एनर्जीमध्ये टेम्परेचर इन्क्रीजेस, टेम्परेचर डिक्रीजेस आणि थर्मल इक्विलिब्रियम. त्याच्यामध्ये आता आपण पाहू थर्मोडायनॅमिक प्रोसेस. तर थर्मोडायनॅमिक प्रोसेस काय आहे? प्रोसेस बाय विच इनिशियल स्टेट ऑफ सिस्टीम चेंजेस टू फायनल स्टेट. आणि सेकंड आहे मोस्ट ऑफ द प्रोसेस आर क्वासी स्टॅटिक व्हेरी स्लो.
त्याच्यामध्ये तुम्हाला हा डिफरन्स विचारला जाऊ शकतो की रिव्हर्सिबल आणि इनरिव्हर्सिबल म्हणजे काय. द चेंजेस कॅन बी रिट्रॅक्टेड इन रिव्हर्स डायरेक्शन. जेव्हा रिव्हर्स डायरेक्शनमध्ये येतो चेंजेस त्याला रिव्हर्सिबल म्हणतात. आणि इनरिव्हर्सिबल द चेंजेस कॅनॉट बी रिट्रॅक्ट इन रिव्हर्स डायरेक्शन. रिव्हर्स डायरेक्शनला येत नाही त्याला काय म्हणतात इनरिव्हर्सिबल. त्याच्यानंतर आपण पाहू आयसोबेरिक आणि आयसोकोरिक. आयसोबेरिक डेल्टा पी इज इक्वल टू 0. डेल्टा पी प्रेशर, डब्ल्यू इज इक्वल टू पी डेल्टा व्ही. त्याचा फॉर्म्युला काय याचा क्यू इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू. डेल्टा टी इज नॉट इक्वल टू 0. त्याच्यानंतर आयसोकोरिक डेल्टा व्ही इज इक्वल टू 0, डब्ल्यू इज इक्वल टू 0, क्यू इज इक्वल टू डेल्टा यू आणि डेल्टा टी इज इक्वल टू डेल्टा टी इज 0. आयसोथर्मल आयसोथर्मलचा आहे डेल्टा टी इज इक्वल टू डेल्टा यू इज इक्वल टू 0, डब्ल्यू इज इक्वल टू पी डेल्टा व्ही इज इक्वल टू एन आर टी एल एन व्ही एफ अपॉन व्ही एल. Adiabatic Q is equal to 0, delta U is equal to minus W, W is equal to nRT, T 1 minus gamma. Very sudden. त्याच्यानंतर आता आपण पाहू की इम्पॉर्टंट फॉर्म्युले कोणते आहे. आता वर्क डनचा फॉर्म्युला dw is equal to P del dV, P Vf minus Vi. त्याच्यानंतर व्ही आय इंटिग्रेटेड ऑन व्ही एफ पी डेल्टा व्ही. त्याच्यानंतर आपण पाहू फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय आहे. तर डेल्टा यू इज इक्वल टू क्यू मायनस डब्ल्यू, क्यू इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू. इक्वेशन ऑफ स्टेट पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. आयसोथर्मल प्रोसेस पी व्ही इज इक्वल टू कॉन्स्टंट पी आयसो एन आर टी लॉग ऑफ व्ही एफ अपॉन व्ही आय. nRT ln pi upon pf. हीट एक्सचेंज ड्युरिंग आयसोबेरिक प्रोसेस. हीट एक्सचेंज होते आयसोबेरिक प्रोसेसमध्ये तर काय आहे क्यू इज इक्वल टू एन सी पी टी एफ मायनस टी आय. हीट एक्सचेंज ड्युरिंग आयसोकोरिक प्रोसेस क्यू इज इक्वल टू डेल्टा यू एन सी बी टी एफ मायनस टी आय. ॲडियाबॅटिक प्रोसेस पी व्ही नॉट कॉन्स्टंट आणि टी व्ही गॅमा मायनस 1 इज इक्वल टू कॉन्स्टंट. डब्ल्यू एडी is equal to nr tf minus ti 1 minus gamma. हीट इंजिनचा फॉर्म्युला आहे वर्क डन w is equal to qh minus qc. efficiency of heat engine w divided by qh is equal to 1 plus qc upon qh आणि 1 minus qc upon qh. हे फॉर्म्युले तुम्हाला 2-2-3-3 फॉर्म्युले एकत्र आहेत ते तुम्हाला जे गिवनमध्ये दिलेलं असेल त्याच्यावर समजून घेऊन तुम्हाला हे फॉर्म्युले वापरायचे आहे. त्याच्यानंतर आपण पाहू कॅनॉट रेफ्रिजरेटरचा के इज इक्वल टू टी सी डिवाइडेड बाय टी एच मायनस टी सी. तर आता आपण हा आपला लेसन संपलेला आहे थर्मोडायनॅमिक्सचा. त्याच्यानंतर आपण पाहू आता ऑसिलेशनच्या धड्यामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाऊ शकतं. आता आय एम पी म्हणजे तुम्हाला ऑसिलेशनमध्ये लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन विचारलं जाऊ शकतं. तिथे काय इन अ लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन द फोर्सेस इज डायरेक्टेड टुवर्ड्स द मीन पोझिशन अँड इट्स मॅग्निट्यूड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट ऑफ द बॉडी फ्रॉम मीन पोझिशन. त्याच्यानंतर आता पाहू एनर्जी ऑफ सिम्पल हार्मोनिक मोशन. पोटेन्शियल एनर्जी हाफ के एक्स स्क्वेअर, हाफ एम ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. कायनेटिक एनर्जी हाफ के ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. ही जे तुम्हाला जो ग्राफ दिसत आहे तो तुम्हाला 100% विचारला जाऊ शकतो त्याच्यामध्ये. तर आपण अँग्युलर सिम्पल हार्मोनिक मोशन अँग्युलर एक्सेलरेशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द अँग्युलर डिस्प्लेसमेंट अँड डायरेक्टेड अपोजिट टू द अँग्युलर डिस्प्लेसमेंट. त्याच्यानंतर आपण मॅग्नेटिक परफॉर्मिंग अँग्युलर सिम्पल हार्मोनिक मोशन टी इज इक्वल टू 2 पाय अंडर रूट ऑफ अल्फा अपॉन थीटा. टी इज इक्वल टू 2 पाय अंडर रूट आय अपॉन न्यू बी. त्याच्यानंतर इक्वेशन ऑफ सिम्पल हार्मोनिक मोशन डिस्प्लेसमेंटचं तुम्हाला डिस्प्लेसमेंट डायरेक्ट 1 मार्क्सला विचारलं जाऊ शकते की डिस्प्लेसमेंट काढा. तर त्याचा फॉर्म्युला एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी. व्हेलोसिटी व्ही इज इक्वल टू ओमेगा अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. एक्सलरेशन ए इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर एक्स. त्यानंतर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन तुम्हाला दिसत असेल. आता तुम्हाला हा प्रश्न 100% विचारला जाऊ शकतो की व्हॅलोसिटी आणि डिस्प्लेसमेंटमधला किती अंतर आहे. तर काय आहे पाय बाय 2. व्हॅलोसिटी ॲक्सलरेशन पाय बाय 2. डिस्प्लेसमेंट आणि ॲक्सलरेशनचा आहे पाय. त्याच्यानंतर आपल्याला विचारला जाऊ शकतो की स्प्रिंग कॉन्स्टंट विचारलं जाऊ शकतं सिरीजमध्ये कसं असतं आणि
पॅरललमध्ये कसं असतं, सिरीजमध्ये कसं असतं 1/KS इज इक्वल टू 1/K1 प्लस 1/K2 प्लस 1/K3 प्लस डायडॅश 1/KN. आणि सिरीज पॅरललमध्ये कसं असतं KP इज इक्वल टू K1 प्लस K2 प्लस डॅश KN. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर फ्री अँड फॉर व्हायब्रेशन, free oscillation. If an object is allowed oscillate or vibrate on its own, it does so with its natural frequency or with one of its natural frequency. त्याच्यानंतर आपण आता फॉर्म्युले पाहिले, इम्पॉर्टंट फॉर्म्युला. रिस्टोरिंग फोर्स तुम्हाला विचारला जाऊ शकतो. रिस्टोरिंग फोर्सला फॉर्म्युला आहे F इज इक्वल टू -KX इक्वल टू, आता हा दुसरा फॉर्म्युला आहे -M⍵²X. त्याच्यानंतर डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन, हे तुम्हाला डायरेक्ट विचारलं जाऊ शकतं किंवा डिराईव्ह करायला विचारलं जाऊ शकतं की डिफरन्शियल इक्वेशन काय आहे. ते काय d²x अपॉन dt² प्लस ω²x इज इक्वल टू 0. आता डिस्प्लेसमेंट ऑफ सिम्पल हार्मोनिक मोशन x इज इक्वल टू a sin ω t प्लस अल्फा, x इज इक्वल टू a sin ω t फ्रॉम मीन पोझिशन, x इज इक्वल टू a cos ω t फ्रॉम एक्स्ट्रीम पोझिशन. हे तुम्ही प्रॉपर लक्षात ठेवा. वेलोसिटी ऑफ लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन विचारलं जातं v इज इक्वल टू ω√a² - x². एक्सेलरेशन विचारलं तर a इज इक्वल टू -ω²x. पिरियड इन सिम्पल हार्मोनिक विचारलं t इज इक्वल टू 2π/ω, 2π इज इक्वल टू √m/k. त्याच्यानंतर पोटेन्शियल एनर्जी ½ kx², पोटेन्शियल एनर्जी ½ k a² - x², टोटल एनर्जी ½ ka². आता कंपोजिट ऑफ सिम्पल हार्मोनिक मोशन तुम्हाला विचारू शकतं. रिझल्टंट ऑफ टू सिम्पल हार्मोनिक मोशन x इज इक्वल टू r साइन ब्रॅकेटमध्ये ω t प्लस फाय. रिझल्टंट ॲम्प्लिट्यूड r इज इक्वल टू a1² प्लस a2² ट्वाइस ऑफ a1 a2 कॉस ऑफ φ1 - φ2. त्याच्यानंतर तुम्हाला पिरियड विचारू शकतो t इज इक्वल टू 2π√m/k. आता आपण पॅरलल आणि सिरीजचं पाहिलं. इक्वेशन ऑफ डॅम सिम्पल हार्मोनिक मोशन m d²x dt² प्लस b dx d प्लस kx इज इक्वल टू 0. आता तो टाइम पिरियड ऑफ डॅम ऑसिलेशन k t इज इक्वल टू 2π√k/m मायनस b/2m². तर हे झालं आता ऑसिलेशनचा आपलं कम्प्लीट लेसन झाला. फक्त 5 ते 10 मिनटात आपले 2 लेसन कम्प्लीट झालेले आहेत. आता याच्यापेक्षा जर तुम्हाला प्रॉपर रिव्हिजन कुठे भेटेल. त्याच्यानंतर आपण आता पुढचा लेसन बघू वेव्ह मोशनचा. आता प्रोग्रेसिव्ह वेव्ह आणि मध्ये 2 टाईप आहे, ट्रान्सवर्स आणि लॉंगिट्युडनल. ट्रान्सवर्समध्ये काय, इन अ ट्रान्सवर्स वेव्ह व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल आर परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपेगेशन ऑफ वेव्ह अँड प्रोड्यूस द क्रिस्प अँड टफ in their medium of travel. And the longitudinal wave, vibrations of particle produce compression and rarefaction along the direction of propagation of the wave. त्याच्यानंतर आपण पाहू ट्रान्सवर्स वेव्हमध्ये रिफ्लेक्शन ऑफ ट्रान्सवर्स वेव्ह दिसत असेल की रिफ्लेक्शन ऑफ ट्रान्सवर्स वेव्ह पल्स सेंट ॲज अ टेस्ट फ्रॉम रेअर मीडियम टू अ डेन्सर मीडियम रिफ्लेक्टेड ॲज ट्रफ अँड ट्रफ इज रिफ्लेक्टेड ॲज अ क्रिस्ट. तुम्हाला ट्रफ आणि क्रेस्ट दिसत असेल. त्याच्यानंतर आपण लॉंगिट्युडनल वेव्ह कशी असते ते तुम्हाला दिसत असेल. इन्सिडेंट लॉंगिट्युडनल वेव्ह, रिफ्लेक्टेड वेव्ह. त्याच्यानंतर आता आपण पाहू की वेव्ह मोशनमध्ये इक्वेशन ऑफ सिम्पल हार्मोनिक मोशन काय. इक्वेशन ऑफ सिम्पल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह ट्रॅव्हलिंग इन द निगेटिव्ह डायरेक्शन x ॲक्सिस y ब्रॅकेट x t इज इक्वल टू a sin kx प्लस ω t. आणि इक्वेशन ऑफ सिम्पल प्रोग्रेसिव्ह ट्रॅव्हलिंग फ्रॉम पॉझिटिव्ह डायरेक्शन फ्रॉम x ॲक्सिस y इज इक्वल टू xt a sin kx मायनस ω t. स्टेशनरी वेव्हचा फॉर्म्युला आहे y इज इक्वल टू 2a cos ऑफ 2πx लॅम्बडा sin 2πnt इज इक्वल टू r sin 2πnt. r इज इक्वल टू 2a cos ऑफ 2πx अपॉन लॅम्बडा. आता तुम्हाला लॉ ऑफ व्हायब्रेशन हे विचारलं जाऊ शकतं 1 मार्क्सला की लॉ ऑफ लेंथ काय. तर n इज इनवर्सली proportional to 1 upon L. Law of mass, n is inversely proportional to 1 upon m. Law of tension, n is directly proportional to the under root of t. हे तुम्हाला येणारच. त्याच्यानंतर फॉर्मेशन ऑफ बीटचं पिरियड विचारलं तर t इज इक्वल टू 1 upon n1 मायनस n2. बीट विचारलं तर कॅपिटल n इज इक्वल टू n मायनस n2. ऑर्गन पाईप, अ डिव्हाइस इन विच एअर column is vibrated to produce wave to desired frequency is called as organ pipe.
त्याच्यानंतर आपण पाहू आता ट्यूब क्लोज ॲट वन एन, एका साईडने ट्यूब क्लोज असेल तर कोणते फॉर्म्युले वापरायचे. फंडामेंटल मोड एन इज इक्वल टू व्ही अपॉन 4L. हा तुम्हाला फंडामेंटल मोड 100% विचारला जाऊ शकतो. त्याच्यामध्ये फर्स्ट ओव्हरटर्न, थर्ड हार्मोनिक, N1 इज इक्वल टू 3N 3V अपॉन 4L. फ्रिक्वेन्सी ऑफ पीथ ओव्हरटर्न N इज इक्वल टू 2P प्लस 1V अपॉन 4L. ट्यूब ओपन असेल तर काय असेल, ओपन ॲट बोथ एंड. तर फंडामेंटल मोड आहे N इज इक्वल टू V अपॉन 2L, L इज इक्वल टू स्मॉल l प्लस E. फर्स्ट ओव्हरटर्न, सेकंड हार्मोनिक N1 इज इक्वल टू 2N इज इक्वल टू 2 इंटू V अपॉन 2L. पीथ ओव्हरटर्न P प्लस 1N आणि N इज इक्वल टू P प्लस 1 अपॉन 2L. त्याच्यानंतर तुम्हाला आता हे सुपरपोजिशन ऑफ वेव्हमधले जे इक्वेशन आहे ते तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला पेपरमध्ये दिसू शकतात. वेन टू ऑर मोर वेव्स अराइव्ह at a point simultaneously, then each wave produces its own displacement independent of the other. The resultant displacement at a point is vector. Displacement is due to individual waves. हे तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन तुम्हाला विचारू शकतो. त्याचा आता फॉर्म्युला काय, ए इज इक्वल टू अंडर रूट A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ A1 A2 कॉस ऑफ फाय. आय इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस 2 अपॉन अंडर रूट ऑफ I1 I2 कॉस ऑफ फाय. त्याच्यानंतर ते आय मॅक्झिमम आपण आय मिनिमम, तर काय A1 प्लस A2 ब्रॅकेट स्क्वेअर आणि A1 मायनस A2 ब्रॅकेट स्क्वेअर. आता तुम्हाला हे अंडर रूट ऑफ I1 प्लस I2 ब्रॅकेट स्क्वेअर डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ I1 मायनस I2 ब्रॅकेट स्क्वेअर. हे तुम्हाला 100% याच्याबद्दल काही ना काही तर विचारलं जाऊ शकतं. तर आता आपण याचे इम्पॉर्टंट फॉर्म्युले बघू, की आता तुम्हाला 1 मार्क्सला विचारलं जाऊ शकतं की व्हॅलोसिटी ऑफ वेव्ह काढा. तर मग काय V इज इक्वल टू N लॅम्बडा किंवा लॅम्बडा अपॉन 10. वेव्ह नंबर विचारला जाऊ शकतो 2π अपॉन लॅम्बडा. अँग्युलर फ्रिक्वेन्सी ओमेगा इज इक्वल टू 2π अपॉन 10. त्यानंतर फेज डिफरन्स 2π x अपॉन लॅम्बडा. पाथ डिफरन्स x इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन 2π. त्याच्यानंतर इक्वेशन ऑफ सिम्पल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह y इज इक्वल टू xt a sin kx मायनस ओमेगा t. पिरियड बिट्स t इज इक्वल टू 1 अपॉन n1 मायनस n2. इक्वेशन ऑफ स्टेशनरी वेव्ह y is equal to 2a cos of 2π x upon lambda. Sin of 2π nt r is equal to sin of 2π nt. Fundamental frequency of pith overtone n is equal to p upon 2l under root of t by m. Law of length विचारू जाऊ शकतो. Law of tension, law of density. क्लोज पाईपला काय आहे, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी n is equal to v upon 4l. सेकंड हार्मोनिक फर्स्ट ओव्हरटोन, थर्ड हार्मोनिक n1 is equal to 3n 3V अपॉन 4L. एन करेक्शन तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. E इज इक्वल टू N2 L2 मायनस N1 L1 डिवायडेड बाय N1 मायनस N2. व्हायब्रेशन इन ओपन पाईप, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी N इज इक्वल टू 2L. फर्स्ट हार्मोनिक सेकंड ओव्हरटोन N1 इज इक्वल टू 2N 2V अपॉन 2L. फ्रिक्वेन्सी ऑफ K ओव्हरटोन K प्लस 1N K प्लस 1 आणि V अपॉन 2L. एन करेक्शन N2 L2 N1 L1 डिवायडेड बाय ट्वाइस ऑफ N1 मायनस N2. हायजेन्स वेव्ह थेरी, मॅक्सवेल इलेक्ट्रोमॅग्नेटिक थेरी, फोटॉन्स, न्यूटॉन्स हे तुम्हाला येत असेल. पाथ डिफरन्स 1.22 लॅम्बडा. लिमिट ऑफ रिझॉल्वेशन 1.22 लॅम्बडा. रिझॉल्विंग पॉवर आता पोलरायझेशन, इंटरफेरन्स आणि डिफ्रॅक्शन. आता फेज डिफरन्स आता इम्पॉर्टंट काय, 2πN N इज इक्वल टू 0 1 2 कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफेरन्समध्ये. आता पाथ डिफरन्समध्ये काय N लॅम्बडा. डिस्ट्रक्टिव्ह इंटरफेरन्समध्ये 2N मायनस 1 लॅम्बडा बाय 2. त्यानंतर पोलरमध्ये मॉल्स ऑफ लॉ काय, I इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू कॉस स्क्वेअर थिटा. I इज इक्वल टू I नॉट कॉस स्क्वेअर थिटा. बेस्टोस लॉ काय, I इज फर्स्ट आहे N इज इक्वल टू tan ऑफ थिटा. त्यानंतर QP प्लस R ऑफ 90 डिग्री. ब्राईट फ्रेंज कसा काढायचा, तर हा तुम्हाला एक मार्क विचारू शकतो किंवा 2 मार्क विचारला जाऊ शकतो की ब्राईट फ्रेंज काढा, डार्क फ्रेंज काढा आणि फ्रेंज वेट काढा. हे 3 मार्क तुम्हाला सलग विचारू शकतो. तुम्हाला फॉर्म्युला जरी आला आणि त्याच्यात जर तुम्ही पुट केलं तर तुम्हाला 3 मार्क्स भेटू शकतात. तर काय आहे, इफ P इज अ पोजिशन ऑफ nth ब्राईट फ्रेंज, YN N लॅम्बडा
d lambda upon d. Dark fringe, if p is the position of n dark fringe, 2n minus 1 d lambda upon 2d. Fringe width, w is equal to capital D upon lambda upon d. The basic formula refractive index sin I upon sin r, n2 upon n1, v1 upon v2 हे तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर तुम्हाला ब्रिस्टल्स लॉ पाहिजे. इंटरफेरन्सचे प्रॉपर तुम्हाला सगळे फॉर्म्युले पाहिजे. वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, हे खूप इम्पॉर्टंट फॉर्म्युले आहेत. त्याच्यानंतर डिस्प्लेसमेंट, डार्क फ्रिंज, वेवलेंथ तुम्हाला विचारू शकते. वेवलेंथ इज इक्वल टू डब्ल्यू डी अपॉन कॅपिटल डी. त्याच्यानंतर तुम्हाला आता विचारू शकते की लिमिट ऑफ रिव्हॉल्युशन किती आहे. मिनिमम सेपरेशन टू लिनियर ऑब्जेक्ट आर रिझॉल्व्ड. मायक्रोस्कोप, टेलिस्कोप, पार्ट डिफरन्स काय आहे हे तुम्हाला विचारू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.